गाईज वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे थ्रोटेन्सी जी टी सिरप. थ्रोटेन्सी जी टी सिरप यामध्ये कंटेन आहे ॲम्ब्रोक्झल हायड्रोक्लोराईड, टर्ब्युटॅलिन सल्फेट अँड ग्लुमेफेन्झाईन अँड मेन्थॉल सिरप. यामध्ये ॲम्ब्रोक्झल हायड्रोक्लोराईड हे 15 mg, टर्ब्युटॅलिन सल्फेट हे 1.25 mg आणि ग्लुमेफेन्झाईन हे 50 mg आणि मेन्थॉल हे 2.5 mg असते. थ्रोटेन्सी जी टी या सिरपचा वापर बलगम खोकल्यासह वापर केला जातो. हे छातीत, श्वसन नलिकेत, नाकामध्ये कफला पातळ करण्यास काम करते. बलगमचा चिकटपणा कमी करते आणि श्वसन मार्गही साफ करते. याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत मळमळ, उलटी, पोट दुखणे, चक्कर येणे. याचे वेगवेगळे ब्रँड्ससुद्धा आहेत जसे की ॲमिकॉफ टी सिरप, ॲम्ब्रॉक्स ज्युनियर सिरप, अस्त्रेन सिरप, कॉफेरेस्ट सिरप, सोवेंटस सिरप, टॉसेक्स सिरप आणि टस्क्यू एल्लिस सिरप. असे वेगवेगळे सिरप आपण यापुढे अजून पण बघणार आहोत. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.